कंटिन्यूअस लिनियर इक्वेशन्स इन टू वेरिएबल्स या चैप्टर मध्ये आतापर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीने इक्वेशन्स कसे सॉल्व करायचे हे पाहिले आहे। तसेच यापूर्वी आपण डिटरमिनंट म्हणजे काय याविषयी माहिती घेतलेली आहे, अभ्यास केलेला आहे। गॅब्रायल क्रामर नावाचे स्विस मॅथेमॅटिशियन यांनी लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स सॉल्व करण्यासाठी एक मेथड विकसित केली आहे, त्याच मेथडला क्रमर्स रूल असं म्हणतात। आता क्रमर्स रूलने सायमल्टेनियस इक्वेशन्स कसे सॉल्व करतात हे पाहण्यासाठी आपण एक उदाहरण अभ्यासू। पहा, 5x + 3y = -11 अँड 2x + 4y = -10 यामध्ये आपण डिटर्मिनंटचा उपयोग करून सॉल्व करणार आहोत। सुरुवातीला आपण डिटर्मिनंट डी ची व्हॅल्यू फाइंड करू। 5 कोएफिशिएंट शुड बी 5, 3 अँड 2, 4। नाउ फाइंड द व्हॅल्यू ऑफ डी बाय क्रॉस मल्टिप्लिकेशन। 5 × 4 − 3 × 2 = 20 − 6 = 40। Now find the value of dx, replace the values of x by constants −11, −10, 3 and 4. Find this value of this determinant by cross multiplication −11 × 4 − 3 × −10 = −44 − −+30 and the value of this determinant will be −40. Also, the value of another determinant dy now replace in equation 1 values of y only by constants −11 and −10. The value of this determinant is 5 × −10 − −11 × 2 and the values of these are −50 + 22 = −28 value of dy and by Cramer's rule dx upon d equal to value of dx will be −14, value of d will be 14 equal to −1, therefore x equal to −1 and dy upon d equal to the value of dy will be −28 and value of d will be 14 −2, therefore x equal to −1 and y equal to −2. Therefore solutions are −1 −2 by Cramer's rule.